करून खडे सही संध्याकाळी झालेल्या अचानक पावसाच्या कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपुरात लाखो रुपयाचा जो शेतकऱ्याचा माल आहे तो झाला ओलागट। तुम्ही पाहत असाल या ठिकाणी सही संध्याकाळी बऱ्याच ताळवत या ठिकाणी झाकून ठेवले आहेत। या ठिकाणी शेतकऱ्याचा माल सध्या आता झाकझुक करणं चालू आहे। धान्याले पाण्यानं पुरत धुतलं आहे। आता तुम्ही पाहत असाल या ठिकाणी निरा पाणी या धान्यातून उगम पावून राहिलं हे सारं दृश्य आहे। तुम्हाला दिसत असेल लाखो रुपयाचं धान्य जे आहे की नाही साध्या झालंय ओलं आणि हे कास्तकार बिचारे पाहून राहिले वाट की आपल्या धान्याले काटा काही लागते तर आता काटा लागते का नाही काही माहीत नाही पण याचा सत्यानाश व्हायला याचं नुकसान व्हायला हे तुम्हाला या ठिकाणी बाजार समितीत नक्की दिसणार। हे बाजार समितीचं दृश्य आहे। सध्या इकडच्या बाजूनं बाजार समितीनं एक मंगल कार्यालय बांधलं आहे आणि मंगल कार्यालयाच्या बाजूनं आहे गोडाऊन। आज गुरुवार पण त्याच या ठिकाणी लग्न असल्याच्यानं आता खरं सांगा परतवाड्यासारख्या शहरात इतके मोठे मंगल कार्यालय असल्यावर अशा टाइमात तरी बाजार समितीनं हा हाल रिकामा ठेवून शेतकऱ्याचा माल ठेवायची या ठिकाणी व्यवस्था करायला पाहिजे होती पण एका दिवसाच्या फायद्यासाठी शेतकऱ्याचं लाखो रुपयात नुकसान सध्या बाजार समितीत व्हायला आहे। हा एवढा मोठा हाल आणि त्याच्या बाहेर असलेला मंडप पुरा पुरा रिकामा आणि इकडे शेतकऱ्याचा माल गल गल ओला झाला राजे हो। काका राम राम, कोण्याकडून आल्या पण नेमकं काय घडलं तुमच्यासोबत आज इथं? आम्ही अंबाबाजीवरून आलो। मग काय झालं तुमच्यासोबत? आमच्यासोबत हे झालेलं आहे की आम्ही माल इथं आणून मार्केटमध्ये टाकलेला आहे हा, परंतु याची पर्यव्यवस्था काही झाली नाही आहे हा, और पूर्ण पाऊस आमच्या मालावर पडलेला आहे। अरे बापरे, कास्तकाराचा हा म्हणजे पूर्ण भिजलेला आहे। अरे बापरे, काय आणलं तुम्ही? सोयाबीन। सोयाबीन हो, ते भिजल्यानंतर आता ताटपत्रे येऊन झाकणं चालू आहे। हा, आम्ही 2 वाजता मार्केटमध्ये माल उतरवला सोयाबीन आणि त्याचा ऑप्शनसुद्धा झाला। 6565 सोयाबीन गेला तो आणि काटा व्हायचा होता। इथं मंडीमध्ये काहीच व्यवस्था नाही, ताटपत्री वगैरेची शासनाची काहीच व्यवस्था नाही। इथं आता ह्या मंडीमध्ये माल पूर्ण ओला झाला। समजा उद्या व्यापाऱ्यानं म्हटलं की आम्ही हा माल घेऊ शकत नाही तर आम्ही काय करावं? माल पूर्ण ओला गच्च झाला, हे पूर्ण मंडीची व्यवस्था आहे, मंडीची जबाबदारी। माल आम्हाला पूर्ण पैसा लागेल, जो ज्या भावाने ऑप्शन झाला तो पूर्ण भाव मिळाला पाहिजे आम्हाला। सही संध्याकाळी ताकदनं हवा पाणी आलं बाजार समितीत। तुम्ही पाहत असाल प्रशासकीय भवनाच्या समोर असणारं हे एक ऐतिहासिक आपलं आमचं एक उमराज झाड आहे। या ठिकाणी लय मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या आहेत आणि त्यातली राजू एक भल्ली मोठी डांग पडली आहे। बरं झालं की बुवा कोणाला काही नुकसान झालं नाही। तर हे बाजार समितीचं दृश्य आजचं आहे। अचानक आलेल्या पावसाच्यानं लोकांचं राजो भल्लं नुकसान झालेलं दिसून राहिलं मला। संध्याकाळच्या पायरी जे पाणी ताकत नाही आलं, एक तर पुऱ्या शहरातला विद्युत पुरवठा झाला खंडित, पण बाजार समितीच्या आवारात असलेलं हे जनरेटर या कर्मचाऱ्यानं कोणताही विचार न करता वाराउदान ताकदून पाठीमागं पाहिलं की एवढं मोठं झाड पडलं येणं हे कार्यान्वित करून शेतकऱ्याच्या सोयीसाठी उपलब्ध केलं। पाण्याचं राज्य काही सांगता येत नाही कोण्या टाईमला रट्टा देईल, बरं पाण्याची आवश्यकता आहे। एक तर मिरुग नक्षत्र लागलं आहे। एवढं मोठं आजचं हे प्रकरण झालं तर तुमचं काय म्हणणं आहे? जे एक तर कसं आहे शेतकऱ्याचा माल आहे, आम्ही शेतकऱ्या सेवेसाठी आहो। हे बघा, पहिली गोष्ट हे आहे की बाजार मार्केट यार्डमध्ये जे नवीन शेड उभारलेला आहे तो शेड आहे पहिले कास्तकाराच्यासाठी, लग्नासाठी नाही आहे। आता तुम्ही माझ्याकडे बघून राहिले ना तर तिकडं लग्नही चालू आहे, त्यांचे फोटो घ्या। कास्तकार ही इथे लावारीस पडलेला आहे आणि तिथे लग्न चालू आहे, तर ही जबाबदारी कोणाची आहे मला एक सांगा तुम्ही। उद्या हे व्यापाऱ्यांनी माल घेतला नाही तर त्यांनी आणि कास्तकारांनी काय करायचं? कारण काय, हे जे 5-6 जेवढ अडती आहे इथे त्यांच्यासमोर शेड नाही आपल्याजवळ, तर आपल्याजवळ शेड नाही आहे तो शेड आहे जो तो कास्तकारांसाठी आहे, तो लग्नासाठी नाही आहे। आत्तापर्यंत लग्नासाठी हे जे दिलेलं आहे त्याच्या लग्नामुळे 5-6 ॲक्सिडेंट झालेले आहे। हे काट्यावरती गाड्या घेऊन जाता येत नाही, मग कसं करायचं मला एक सांगा तरी तुम्ही। बाजार समितीतले एक व्यापारी नामदेवराव तनपुऱ्यात, भाऊ नेमकं मॅटर काय झालं भाऊ आजचं? कालपासून वानकडे साहेबाचा फोन आला की आमच्या शेडमध्ये माल टाकू नका, कारण तिथं लग्न आहे। आम्ही तिला वारंवार विनंती केली की शेतकऱ्याचा माल इथे बाहेर टाकल्यानंतर ओला झाला तिला जबाबदार कोण राहील, म्हणून आम्हाला तिथं माल टाकू द्या। पण तरीही ना आम्हाला सांगितलं का तुम्ही माल तिकडे टाका बाहेर, अंदर माल टाकू नका कारण तिथं लग्न आहे। आमचं म्हणणं आहे सगळ्यात पहिले तुम्ही शेतकऱ्याला महत्त्व द्या। एक कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्याची आहे, त्याचा माल सुरक्षित कसा राहील हे एपीएमसीचं काम आहे। पण येईल का शेतकऱ्याशी काहीच घेणं देणं नाही, शेतकऱ्याचा सगळा माल आणि व्यापाऱ्याचा माल सगळा ओला झाला पाणी आल्यामुळे, त्याला जबाबदार हे एपीएमसीच आहे।
बाजार समितीचे कर्तव्यदक्ष संचालक म्हणून पोपटभाऊची वय काय? पोपटभाऊ राजेओ खरंच सांगा, आता असं जर झालं, एकतर आपली नामांकित बाजार समिती आहे, लय प्रेम आहे या बाजार समितीवर माय, असं जर शेतकऱ्यात नुकसान जर झालं तर राजेओ लय मन दुखेलो माय। आज बाजाराचा दिवस असल्यामुळे शेतकऱ्याची मालाची आवक होती आणि अचानक आकस्मिक 6:30-7:00 दरम्यान पाऊस आला, त्याच्यामुळं मार्केट कमिटीने ताळपत्रीची व्यवस्था तर करूनच ठेवली होती। शेतकऱ्याचं नुकसान कधी होऊ देणार नाही, होणारही नाही, याची मार्केट कमिटी भरपूर प्रमाणात दक्षता घेतली। सगळे कर्मचारी हमाल वगैरे आणि अर्धे व्यापारी सगळे होते, सगळ्यांना ताळपत्रात दाखवून मालाची शेतकऱ्याची अशी काही कोणत्या प्रकारची नुकसान झालेली नाही आणि यापुढेही पावसाळ्यात असं नुकसान होऊ देणार नाही याची गवाही मार्केट कमिटीतर्फे मी देतो। बरं, मला एक सांगा, आज काही शेतकऱ्याच्या मालाचा लिलाव झाला पण त्याचा काटा राहिला नाही, आता तो जो काटा राहिला माल ओला झाला याचं कसं बा? आता नाही नाही, शेतकऱ्याचा काही प्रमाणात 50 क्विंटल माल राहिला आहे पण तो ओला झाला नाही आहे। ओला व्हायच्या पहिलेच त्याच्यावर ताळपत्र दाखल्यात आले आहे, त्याच्यामुळे तो उद्या सकाळी तो लवकर 9-10 वाजता तो त्याचा हर्रास झालेलाच आहे, काटा होऊन तो शेतकऱ्याला जेवढं मोजमाप आहे तेवढं त्याला भेटणारच आहे ते। तर माझ्यासोबत बाजार समितीचे सचिव अमरदीप वानकडे भाऊ, एवढा मोठा तितंबा झाला राजे, शेतकऱ्याचं खरोखर नुकसान झालं का दिसून राहिलं राजे मला तर? नाही, शेतकऱ्याचं नुकसान असं वगैरे झालं नाही, पावसानं अकस्मित आल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होऊ दिलं, आम्ही ताळपत्र्या झाकले, आमचे कर्मचारी सर्व सहकारी तिथे आहेत आणि शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न आहे इथं आणि यापुढे आम्ही काळजी घेऊ की गुरुवारी लग्न देणार नाही आणि शेतकऱ्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू आणि असं कोणत्याच प्रकारचं नुकसान होऊ दिलं नाही। आम्ही 8-10 ताळपत्रे आले, जनरेटर व्यवस्था झालेली आहे, आमची पूर्ण टोटल कर्मचारी माजी संचालक पोपटभाऊ घोळेराव ते पूर्ण टोटल आम्ही सहकार्य पूर्ण पावसात ओले झालेलो आहोत, त्यामुळे यापुढे शेतकऱ्याच्या मालाची सर्व याची दक्षता आम्ही घेऊ, 100% शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही याची आम्ही हमी देतो।